आपल्या सगळ्यांना तळलेले पापड कुरडया भरपूर जास्त आवडतं खायला, किंबहुना मी देखील त्यातलीच एक आहे. पण तळण्याचा विचार मनात येताच वजन वाढेल ह्या भीतीने जरासे आपण ह्या पदार्थांपासून लांब पळतो, हो की नाही? पण तुम्हाला माहिती आहे का, आता तुम्ही हवे तेवढ्या प्रमाणात हे सगळे पदार्थ खाऊ शकता, तेही न तळता. बघा किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत, हो की नाही? मी इथे रेग्युलर मीठ जे आहे ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. फक्त एका गोष्टीची काळजी घ्या, जे कुठलं भांडं तुम्ही घ्याल त्याचा जो बूड आहे तो हलकासा जाडा असला पाहिजे. मीठ आपलं व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. चला तर मग सर्वप्रथम आपण ह्याच्यामध्ये फ्राय करूया नळ्या. ह्या नळ्या माझ्या मते लहानपणापासून आपण सगळेच जण खात आलो आहोत, हो की नाही? प्रत्येक बोटात घालून खायला फारच मजेशीर वाटतात. अवघ्या 1 मिनिटाच्या आतच आपल्या ह्या नळ्या मस्त अशा फुलून तयार होतात. माझ्याकडे येथे बटाट्याचा कीस देखील आहे. तो देखील आपल्याकडे सर्रास प्रमाणामध्ये वापरला जातो. तुम्ही अशा प्रकारे चिवडा देखील बनवू शकता. त्याचबरोबर माझ्याकडे येथे थोडेसे रंगीत बटाट्याचे पापड आहेत, त्यांना देखील आपण फ्राय करूया. अवघ्या 30 ते 40 सेकंदामध्येच हे मस्तपैकी असे फुलून वर येतात. त्याचबरोबर येथे थोडेसे रंगीत फ्रॅम्स देखील घेतलेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे सर्व प्रकारचे पापड फुलवू शकता, जसे की उडदाचे, नाचणीचे, पोह्याचे, जे आवडतील ते. तर मग आता बिंदास खा, स्वस्त रहा आणि मजेत रहा. चला तर मग मंडळी, भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत सी यू अँड बाय.